ध्यास परिवर्तनाचा, गावच्या सर्वांगीण विकासाचा हे ध्येय बाळगून मीठमुंबरी ग्रामपंचायत निवडणुकीत उतरलेले भाजपाचे थेट सरपंच पदाचे उमेदवार नरेश डांबरी यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र हे मीठमुंबरी गावात पाहायला मिळतंय। दिलेला शब्द पूर्ण करणारं व्यक्तिमत्व म्हणून नरेश डांबरी यांची जनमानसात ओळख आहे। गावातच राहून स्थानिकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होणारे नरेश डांबरी हे प्रचारासाठी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आपला जाहीरनामा मीठमुंबरी वासियांसमोर मांडतायत। त्यामुळेच मीठमुंबरी वासियांकडून त्यांच्या प्रचारावेळी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र हे पाहायला मिळतंय। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।